चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आपण नेहमी बिर्याणी, पुलाव, व्हेज बिर्याणी, नॉन व्हेज बिर्याणी हे करत असतो आणि हे सगळं तुम्हाला मी दाखवलंय। पण त्यातल्या त्यात मशरूम हे लोकांना खूप आवडतं, तर म्हटलं आज तुम्हाला मी दाखवते मशरूमचा पुलाव। आपण इथे घेतोय 5 टेबलस्पून तेल। गॅस सुरू करूया। तेल गरम होऊन द्यायचंय। तेल गरम झालेलं आहे। आपण यात घालूया कढीपत्त्याचे 15 पानं घेतलेले, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। थोडंसं परतून घ्यायचंय। आता आपण यात घेऊया 3 पातीचे कांदे उभे चिरलेले आहेत, पण आपण सुरुवातीला फक्त कांदे घातलेले आहेत आणि हे परतायचं थोडंसं। आता आपण यात टोमॅटो घालायचे, 2 टोमॅटो उभे चिरलेले। टोमॅटो थोडासा मऊ होऊन द्यायचंय। आता आपण यात घालूया 1 उभा चिरलेला गाजर, मीठ चवीप्रमाणे, 1 टेबलस्पून काळी मिरी पावडर। हे परतून घेऊया आणि आता यात आपल्याला घालायचंय 150 ग्रॅम मशरूम आपण बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते पाण्यात ठेवायचे नाहीतर ते काळे पडतात। उभे उभे चिरले। आता हे छान परतून घ्यायचं आणि मशरूम थोडा होऊन द्यायचंय। तर आपल्याला एक 5 मिनिटं वाट बघायची आहे। पाच मिनिटं झालेली आहेत। आता आपण ह्यात शिजलेला तांदूळ घालणार आहोत, म्हणजेच भात घालणार आहोत। मी इकडे 2 वाट्या तांदूळ घेतला होता आणि पाणी उकळत ठेवलं, त्यात थोडंसं मीठ घातलं, त्यात मग धुतलेला तांदूळ घातला आणि 3/4 शिजल्यावर आपण तो गाळून घेतला। आता आपण हा यात घालूया। आता हा मिक्स करून घेऊया। 2 वाट्या म्हणजे साधारण आपण इकडे 400 ग्रॅम तांदूळ घेतलाय। आता याला थोडीशी वाफ येऊन द्यायचंय। झाकण द्यायलाच पाहिजे असं नाहीये, आपण 5 मिनिटं असं ठेवलं तरी ती वाफ येणार आहे। आपण यात घालूया कांद्याची पात। आपण मगाशी कांदे घातले होते, पुन्हा मिक्स करायचंय आणि 5 मिनिटं वाट बघायची। छान अशी पुलावला वाफ आलेली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घ्यायचंय। छान सुगंध येत आहे। गरमागरम मशरूम पुलाव तयार आहे। हा तुम्ही करायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये ना हेल्दी सगळं आहे। गाजर आहे, मशरूम आहे, पातीचा कांदाही घातलेला आहे। आपण छानपैकी आपण तांदूळही शिजवून घेतला होता आणि झटपट होणार आहे। तुम्ही हा नक्की करून बघायचा आहे, मला कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।